उन्हाळ्याची सुरुवात झाली की उन्हाच्या झळांसोबत पाणी टंचाईच्या झळा सुद्धा बसू लागतात. गोव्यात काही ठिकाणी अशाच प्रकारचं चित्र पाहायला मिळत आहे. मोरजी पंचायत क्षेत्रातील उर्मल बागवाडा इथल्या गेल्या 2 महिन्यांपासून नळाला पाणीच आलं नसल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे नागरिकांनी घागर आणि पाण्याची भांडी घेऊन रस्त्यावर ठिय्या मांडलाय. नागरिकांनी गेल्या 2 महिन्यांपासून नळाला पाणीच आलं नसल्यानं हा संताप व्यक्त केलाय. आमका 2 महिने झाले उदक ना हा ते वाल केले न्हू त्यांच्यानी म्हणून ता उदक मेळाना. आम्ही कशे इकते हाडून पियातो ते सांगतात आता येताला मगे येताला 12 सोडतोय म्हटल्या खो उदक ना मगे बारीक पाणी आमका अजिबातच येईना. उर्मल भागात ना उर्मल भागात आमका पाणीच ना. अजे बाकीच्या गोयला तरी पाणी येता तरी असं अजिबातच ना. गडे अजिबात ना. सांगले तो आमचो सारखो फोनय घेना आणि रिस्पॉन्सय सारखो दिना. इवन सांगता कसो हांगा प्रेशर ना हे ना प्रेशर ना तुम्ही सगळ्या वालवांचेर खणोंक नाका न्हू. प्रेशर जेन्ना वाडटा तेन्ना ऑटोमॅटिकली उदक सगळ्यांक येतले न्हू परते. हे मदींच कितें करता काम करतात ते आणि आपल्या त्या वाड्यांनी सारखे उदीक सोडतात. घरात शिरल्याशिवाय आपण पोटभर मिळणार ना. त्याचं आज हट्टलो त्यांनी आमचं ह्या जावचो ना. आम्ही आता म्हाताऱ्या म्हणून आमका नळ दिसलो न्हू. घेतलेले आम्ही नळ कित्याक घेतलेले नाल्यार वयले नायचे पाण्याचे सुक्या कणीच्या पोतान हाडू. आता आम्ही म्हाताऱ्या न्हू. आमकां सारको नळ येवंक जावो आणि बाकी हेचो नाका टँकर आमकां जावचो ना. आमकां ताकद ना. तेका लागून आम्ही आता सगळी मागता की आमकां तेणी सारखे उदीक हे करपाचे. उदकाचो आमचो प्रॉब्लेम सारको सॉल्व करपाचो. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोव्याच्या 100% हर घर जल योजनेचं जाहीर कौतुक केलं होतं. दरम्यान गोवा सरकारची 100% हर घर जल योजना फक्त कागदावरच आहे का असा प्रश्न या परिस्थितीमुळे निर्माण होतोय. उर्मल बागवाडा इथल्या नागरिकांनी पाण्याची भांडी जमा करून पाणी येत नसल्यानं हा संताप व्यक्त केलाय. मागच्या 2 महिन्यांपासून इथले रहिवासी रिक्षा आणि दुचाकीच्या मदतीनं दुसऱ्या ठिकाणांवरून पाणी घेऊन येत आहेत. ती रिक्षा हाडटा उदकाची आणि अशी आम्ही खाली करून आमच्या टाकयांनी घालता. अशेंच उदीक सदीच आमकां सदचें जावचें ना न्हू कोणा हाडपाक अशें. एकदा जावं 2दा कोणें हाडूं शकता. आता सध्या ही सुकी जागो आसा म्हणून आमकां हाडूंक मेळ्ळी. शेताची जमीन फाल्यां सकाळी पावस पडलो न्हू हांगा सगळें भरता उदक. मागीर हांगा गाडी सुद्दां येयना. तेका लागून आता हे दीस आहा सुके म्हणून आमकां ते हाडूंक मेळटा. पूण अशेंच जमचें ना न्हू. तेका लागून आमकां नळ आमचो मातसो बेगिनात बेगीन ह्यो इश्यू आमचो मातसो क्लियर करपाचो. मन मातशें स्वागीत आता इतले दीस आमी त्रास काडले. 2 महिने जाले त्रास काडले. सो आता हे मातशें बेगीन तरी आमकां हे सॉर्ट आउट तेंच्यांनी करपाचें म्हणटा आमी. इथल्या सुमारे 400 लोकांना हा पाण्याचा फटका बसलाय. 2 दिवसात समस्या सोडवली नाही तर पेडणे PW कार्यालय आणि मानरे मतदारसंघाचे आमदार यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढणार असल्याचा इशारा या रहिवाशांनी दिलाय. जर आता आयतार मेरेन जर PWD ऑफिसर आमच्या आणि आमदार जर सरपंचाक घेऊन आमच्याकडे जर आमचो ह्यो प्रॉब्लेम जर सॉल्व करिना जाल्यार आमी सगळीं बायलां PWD ऑफिसराच्या आणि आमदाराच्या ऑफिसाचे सगळी जाणां मोर्चा वतली. सगळी तुम्ही तयार आसात मगे? उर्मल बागवाडा इथल्या महिलांनी गोवा सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. पेडणेत विमानतळ उभारण्यासाठी पैसे आहेत, राज्यात कार्निवलसाठी पैसे आहेत, पण राज्यातील लोकांना पाण्याची सोय तुम्हाला करता येत नाही असा संतप्त सवाल महिलांनी यावेळी उपस्थित केलाय. हॉस्पिटल सांगाच नका आमकां तुम्ही. पहिले तुम्ही करा मरेची तयारी. पाण्याची सोय करची हॉस्पिटल कित्याक बांधल्यात. विमानतळ कित्याक केल्यात तो. आता कार्निवल हाडटा आनी कितें नाटकां हाडटा ती कितें आमकां मारून उदक आमकां उदीक ना. पाण्याचा प्रश्न अतिशय बिकट झाला असून कोणी याकडे लक्ष देत नाही. जीवनावश्यक पाण्याचा प्रश्न प्रामुख्यानं सोडवायला हवा अशी मागणी यावेळी महिलांनी केली आहे.